या शहराचं आणि जिल्ह्याचं नाव मी छत्रपती संभाजीनगर केलं, बाजूला उस्मानाबादचं धाराशिव केलं. पण ज्या वेळेला मी हा निर्णय घेतला तेव्हा आपले गद्दार हे दिल्लीची खुर्ची चाटत होते. एकही त्यातला मंत्रिमंडळाच्या बैठकीत हजर नव्हता. आणि आता तुम्ही ठरवायचे. गद्दारी तर झालेली आहे, पाठीतवार तर झालेला आहे. हा पाठीतवार केवळ माझा नाही, हा पाठीतवार तुमच्या सुद्धा झालेला आहे. गद्दारी तुमच्याशी पण झालेली आहे. अरे गद्दाराला डोकं नाही, तुम्ही काय खाली करणार, त्यांच्यासाठी काय वर करणार. जर डोकं असते तर हे सोन्यासारखं सगळं प्रेम सोडून गेले नसते खोक्यामध्ये. पण विशेष म्हणजे छत्रपती संभाजीनगर आहे आणि ज्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या छाव्याने औरंगजेबासमोर झुकायला नकार दिला, त्याच्या अटी तटी शर्ती झिडकारून दिल्या, त्यांचे अनन्वित हाल करून त्यांची हत्या केली, मान कापली तरी चालेल पण मी इमान विकणार नाही असा म्हणणारा तो आमचा छत्रपती संभाजी महाराज हे एक व्यक्तिमत्व. आणि त्या छत्रपती संभाजी महाराज नगरामध्ये जी गद्दारी आपल्या छत्रपतींच्या भगव्यासोबत झाले ही तुम्ही सहन करणार आहात. मला इकडे बोलण्याची गरज नाही. या गद्दाराला असं गाडून टाकलं पाहिजे सगळीकडे, म्हणजे हे एक राहिले इकडे गद्दार घेऊन जा तिकडे. हे मगाशी काय तुम्ही 70 तुम्हीच वाजवा.